आभार मानता। तसेच आमचे गोय राज्याचे मुख्यमंत्री डॉक्टर प्रमोद सावंत, भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष दामू नाईक, आमच्या इलेक्शनाचे जे प्रभारी असले आमचे खासदार सदानंद शेख तानावडे, तसेच आमच्या इलेक्शनाचे आमच्या मतदारसंघाचे प्रभारी संतोष मळी, तसेच आमकां सदांच मार्गदर्शन करपी वल्लभ सरकार, आमचे मंडळ अध्यक्ष कस्तूप पाटणेकर, आमचे माजी आमदार माजी सभापती राजेश भाई यांनी खूप काम केल्लें आसा। तसेच माझ्या सगळ्या असंख्य पाचूय गावातल्या कार्यकर्त्यांचे ज्यांच्यानी जीव तोडून केलेले आसा, जे कुठच्याच अपप्रचाराक बळी पडूंक ना, हांव सगळ्यांचे 13,500 मतदार ज्यांच्यानी वोट केला त्यांचे मनापासून आभार मानता। त्यांच्या हुनान आसा सदांच रावपाक प्रयत्न करतलो आणि हांव इतलेंच सांगता त्यांच्यानी असोच सपोर्ट म्हाका फुडें दिवपाचो इतलीच इच्छा करता आणि काय म्हणटा देव बरें करूं म्हणटा तुमकां सगळ्यांक। गव्हर्नमेंट सर्वंटाक आणि आमचे सगळे कार्यकर्ते आणि सगळे आमचे जे हितचिंतक वोटर आहले त्यांच्या पयलीं सगळ्यांचे धन्यवाद म्हणटा आणि त्याच्याबरोबर भारतीय जनता पार्टीने आयज विश्वासान तिकीट दिली। आयज आमचे मुख्यमंत्री मानाधीक तसेच कार्याचे अध्यक्ष बिचोले आमचे अध्यक्ष आणि मानाधीक आमदार यांच्या सगळ्यांच्या सहकार्यान आयज हांव विन जालो। सगळ्यांच्या पयलीं धन्यवाद म्हणटा। कितक्या वोटांनी एक्झॅक्ट तुका सांग शकना पूण अंदाजे 900 वोटांनी सुमार लीड जाला, 900 विशांनी लीड जाला। आणि त्याच बरोबर सगळ्या प्रेसवाल्यांक आमचे भारतीय जनता पार्टी